सणासुदीचे दिवस असू द्या किंवा एखाद्या घरामध्ये प्रसंग असू द्या, आपण सगळेच काहीतरी स्पेशल बनवत असतो आणि अशा वेळेस आपले नातेवाईक, मित्रपरिवार हे सुद्धा आपल्याकडे येतच असतात. तर अशा वेळेस कुठले पदार्थ ताटामध्ये सर्व करायचे हा एक मोठा प्रश्न असतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शाही व्हेज थाळी कशी बनवायची ते पाहतोय आणि मेन म्हणजे 1.5 तासाच्या आत ही थाली बनून तयार होते. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर कुठलीही थाली बनवण्यासाठी किंवा सणासुदीचा स्वयंपाक बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं की त्या पदार्थाला लागणारी जी चॉपिंग असते ती आधी झाली पाहिजे. एकदा जर तुमची चॉपिंग झाली किंवा पूर्वतयारी झाली तर मग तुम्ही कितीही पदार्थ बनवा ते असे पटकन बनल्या जातात. तर आज मी पनीर बटर मसाला आणि फ्लावर मटार ह्या 2 भाज्या ताटामध्ये सर्व करणार आहे. तर इथे मी चॉपिंग आधीच करून ठेवली आहे. पनीर घेतलेलं आहे चॉप करून. इथे मी कांदा, टोमॅटो, काजू आणि आलं लसण आधीच मी चॉप करून ठेवलेला आहे, कारण पनीर बटर मसाला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर आता इथे बटर मसाल्याचं तर साहित्य पाहिलं आहे. तर आता फ्लावर आणि मटारचं पाहूया. फ्लावर घेतली आहे, कोमट पाण्यात थोडंसं मीठ टाकून मी अशी भिजवत ठेवलेली होती, पाहू शकता. अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतलेला आहे. हा आलं लसणाची पेस्ट मी 1 चमचा घेतलेली आहे. आणि ह्या भाजीसाठी मला टोमॅटो लागणार आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो सुद्धा मी आता चिरून ठेवलेला आहे. गोडामध्ये बासुंदी बनवणार आहे. तर बासुंदीसाठी इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता थोडेसे असे चॉप करून घेतलेत. तर हे थोडे ड्रायनट्स आहेत. 1 चमचा चारोळी लागणार आहे. थोडंसं केसर लागणार आहे. आणि ह्या स्टीलच्या डब्बीमध्ये वेलची पूड आहे. तर बासुंदीसाठी दूध मी आधीच गॅसवर ठेवलेलं आहे बॉईल होण्यासाठी. त्याचबरोबर पालक वडी, सॅलेड आणि फोडणीचं वरण हे सुद्धा ताटामध्ये असणार आहे. तर पालक वडीसाठी मी पालक आधी स्वच्छ धुवून त्याची पानं अशी बारीक चिरून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. 2 छोटे चमचे पांढरे तीळ घेतले. हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर आता फोडणीचं वरण बनवण्यासाठी सुद्धा मी इथे प्रिपरेशन करून ठेवली आहे. 1 टोमॅटो घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे आणि आलं लसणाची पेस्ट इथे मी तयार करून ठेवली आहे. आता सॅलेड बघूया. तर सॅलेडशिवाय ताट हे अपूर्णच वाटतं. तर इथे मी साधं सोप्पं सॅलेड बनवते आहे, कोबी सॅलेड. त्यासाठी मी पातळ अशी उभी चिरून घेतली आहे पत्ता कोबी. कांदा आणि गाजरसुद्धा मी असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तर आता आपली चॉपिंग ही ऑलमोस्ट झालेली आहे. आता आपण पटापट ह्या सगळ्या गोष्टीला फोडणी देऊया. आणि आता अर्धा तास लागला होता ह्या सगळ्या चॉपिंग बनवायला मला, आणि उरलेल्या 1 तासात आता हे सगळे पदार्थ बनून तयार होतात. तर अशा पद्धतीने 1.5 तासाच्या आत आपला हा स्वयंपाक बनून तयार होईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कुठला पदार्थ जास्ती वेळ घेतो बनायला तो पदार्थ आधी करायचा. तर आता इथे मी कुकर लावते आहे. डाळ आणि तांदूळ डब्यामध्ये मी आधीच स्वच्छ धुवून घेतले होते. तर आता त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर डाळीमध्ये थोडीशी हळद टाकूया आणि आपण हे जे चॉप करून घेतलेले टोमॅटो, आलं लसण आणि हिरवी मिरची जी आहे ती टाकूया. तर ह्या सगळ्या गोष्टी डाळीमध्ये टाकल्यामुळे काय होईल की तडका देताना आपल्याला फक्त जिरे, मोहरी, हिंगाचा तडका द्यावा लागेल व तो पटकन ही डाळ आपल्याला बनवता येईल. तर आता मीठ टाकलेलं आहे, आपण एकदा ढवळून घेऊया. ह्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे पण ती क्लिप मिस झाली आहे. तर आता कुकरच्या बेसला पाणी टाकून त्याची प्लेट ठेवलेली आहे. तर हे दोन्ही डबे ठेवून देऊया. ह्या डब्यावरती एक छोटीशी प्लेट ठेवते मी. झाकण लावून मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तर हा कुकर आता मी गॅसवर शिफ्ट करते. कुकर होतोय तोपर्यंत लगेच कणिक मळून घेऊया. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. चवीपुरतं मीठ टाकते मी त्यामध्ये आणि पाणी टाकून आता ह्याची कणिक मळून घेऊया. तर कणिक ही आपण एकदा मळून साईडला ठेवून देऊया आणि आपला बाकीचा स्वयंपाक उरकून घेऊया. तोपर्यंत कणिक पण छान व्यवस्थित अशी सेट होते. तर कणिक आधी मळून घेतली आहे मी, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण ही झाकून साईडला ठेवून देऊया आणि आता लगेच पालकाची वडी बनायला घेऊया. तर हे पालक जो आहे बारीक चिरून ठेवलेला, त्यामध्ये हा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलाय. हिरवी मिरची, लसण, जिरे आणि कोथिंबीर असं मिक्सरला फिरून हा ठेचा मी तयार करून घेतलाय. तर इथे पांढरे तीळ टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. थोडीशी हळद टाकूया आणि इथे आता मी थोडासा जिरा टाकलेला आहे आणि बेसन पीठ टाकूया.
तर बेसन पीठ जसं लागेल तसं टाकायचं आहे. थोडं तांदळाचं पीठ टाकते मी, वडी छान कुरकुरीत होईल त्यामुळे. एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्याचं आपल्याला एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लागलं तसं थोडं पाणी टाकूया ह्यामध्ये. तर थोडंसं पाणी टाकून मी हा पालकाच्या वडीचा गोळा तयार करून घेतला आहे. ताटाला तेल लावून हे मिश्रण मी ताटामध्ये थापून घेतलं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता बासुंदी मी आधीच जसं मी चॉपिंग करायला घेतलं त्याच वेळेस बासुंदी मी उकळत ठेवलेली होती आणि साईडला कढईमध्ये वडी स्टीम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर ह्या वडीला 20 मिनटं छान स्टीम होऊ द्यायचं आहे. तर जसं मी आधी सांगितलं जो कुठला पदार्थ जास्ती वेळ घेतो बनवायला तो पदार्थ आधी तयार करायला घ्यायचा. तर इथे बासुंदी आपल्याला बनवायला थोडा वेळ लागतो त्यामुळे मी एका साईडला बासुंदी उकळत ठेवलेली होती आणि मग लगेच चॉपिंग करायला घेतली होती. तर आता असा चमचा बासुंदी किंवा दुधामध्ये ठेवायचा म्हणजे दूध हे उतू जाणार नाही. थोडंसं केसर टाकूया आणि एकदा ढवळून घेऊया. आणि बासुंदी म्हणजे दूध अर्ध आटत आले की साखर टाकायची आहे. सुरुवातीला साखर नाही टाकायची. तर थोडी साखर टाकली आहे, चवीप्रमाणे टाका. ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि इथे ही चारोळी टाकलेली आहे. तर आता फक्त 5 ते 7 मिनटं हे दूध उकळून घ्यायचे. त्यानंतर बासुंदी ही तयार होऊन जाईल. एकदा ढवळून घेऊया आणि चमचा असंच ह्यामध्येच ठेवायचा आहे जेणेकरून हे दूध उतू जाणार नाही. मग चमचा असंच तुम्ही दुधामध्ये किंवा पातेल्यात ठेवून द्या आणि मग दुसरे पदार्थ तयार करू शकता तुम्ही. त्यामुळे काय होतं की दूध हे अजिबात उतू जात नाही. तर आता वडी व्यवस्थित स्टीम झाली आहे. मी जी कढई होती ती साईडला ठेवली आहे. दुसऱ्या कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे आणि पनीर बटर मसाला भाजी बनवतो आहे. तर सगळ्यात आधी त्यासाठी लागणारा मसाला बनवायचा आहे. तर कांदा, काजू, आलं लसण आणि टोमॅटो मी टाकलेला आहे ह्या कढईमध्ये. तर आता आपल्याला हे जे कांदा टोमॅटो छान सॉफ्ट पटकन व्हावे म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे कढईचं आणि एक 3-4 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे म्हणजे कांदा टोमॅटो हा व्यवस्थित असा सॉफ्ट होईल. तर थोडीशी वाट पाहूया. तर आता वेलची पूड टाकूया लगेच बासुंदीमध्ये. वेलची पूड सगळ्यात शेवटी टाकायची. आधी टाकली असती तर मग तिचा कडवटपणा दुधामध्ये उतरू शकला असता. तर ऑलमोस्ट इथे आपली बासुंदी बनवून तयार आहे. फक्त 2 मिनटं मी आता ही उकळत ठेवणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून हे पातेलं मी साईडला ठेवील. तर आता झाकण काढलंय मी. साईड बाय साईड इथे तयारी सुरू आहे स्वयंपाकाची. तर इथे माझा 4 बर्नरचा गॅस आहे म्हणून मला सोपं जातं थोडं. तर आता कांदा टोमॅटो थंड होण्यासाठी मी साईडला ठेवलेला आहे. तर तो थंड होईपर्यंत आपल्याला इथे दुसरी भाजी करून घ्यायची आहे. तर पॅनमध्ये 2-3 चमचे तेल टाकलंय. तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. थोडासा जिरा आणि आलं लसणाची पेस्ट टाकूया. थोडेसे सॉटे करून घेऊया. तर इथे पनीर बटर मसाल्याला लागणारा कांदा टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट झाला आहे पण त्याची पेस्ट वाटायची आहे पण ते थोडं थंड होऊ देणं गरजेचं आहे. तर ते थंड होईपर्यंत आपण ही फ्लावर मटारची भाजी बनवतो आहे. तर टोमॅटो टाकून मी थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. फ्लावर मटार लगेच टाकला आहे. बेसिक मसाले टाकत आहे जसे की लाल तिखट आहे, हळद आहे, धने पावडर आहे, गरम मसाला टाकत आहे आता इथे थोडासा मी. एकदा मिक्स करून घेऊया आपण. चवीपुरतं मीठ टाकूया लगेच आणि आता थोडंसं पाणी टाकणार आहे मी ह्यामध्ये. तुम्हाला फक्त वाफेवरच शिजून घ्यायची तर घेऊ शकता. तर मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता पॅनला कव्हर करायचं आहे ही फ्लावर शिजेपर्यंत. तर आता मी इथे पॅनला कव्हर करते. तर कव्हर केलं होतं पॅनला आणि भाजी पण व्यवस्थित शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता इथे ही भाजी पण बनवून तयार झालेली आहे. तर साईडला ठेवून देऊया आता. तर आता मी तीच कढई परत घेतली आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट मी बनवून घेतली आहे. आता आपण पनीर बटर मसाला बनवतोय. तर 2 चमचे तेल मी आधीच टाकलं होतं आणि त्यामध्ये 2 चमचे बटर टाकले. तर बटर मसाला बनवतोय तर बटर टाकणं गरजेचं आहे. तर आता तयार करून घेतलेली पेस्ट टाकूया आपण. तर आता ह्यामध्ये लगेचच स्पायसेस टाकूया. 2 चमचे बेडगी मिरचीचं पावडर टाकते मी. चिमूटभर हळद टाकते. त्याचबरोबर धने पावडर टाकते.
1 ते 1.5 चमचा आणि किचन किंग मसाला टाकतीये 1 छोटा चमचा. पनीरची भाजी बनवताना किचन किंग मसाल्याचा वापर करायचा, म्हणजे अगदी रेस्टॉरंटसारखी भाजी बनवून तयार होते. एकदा मिक्स करून घेऊया आणि छान तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता आपण पॅनला कव्हर करणार आहोत 1-2 मिनिटासाठी. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. एकदा ढवळून घेऊया किंवा मिक्स करून घेऊया. तर आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी टाकायचं आहे. तर आता मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. माझा ग्लास छोटा आहे, तुम्ही अंदाजे पाणी टाका. ही भाजी खूप पातळी नसते आणि खूप घट्टही नसते. तर 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. थोडीशी साखर टाकूया. बटर मसाला ही थोडीशी गोडसर असते. तर आता पनीर टाकूया, जे की मी आधीच चॉप करून ठेवलेले होते. एकदा मिक्स करून घेऊया. आणखी थोडंसं बटर टाकायचं आहे, छान रिच अशी टेस्ट येते. पॅनला कव्हर करूया आणि फक्त 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. तर आता इथे 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढते मी आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी टाकूया. मस्त सुवास येतोय भाजीमधनं. तर इथे आपली पनीर बटर मसाला भाजी बनून तयार आहे. फ्लावर मटार पण भाजी बनून तयार आहे. तर आता आपण पटकन फोडणीचं वरण कसं करायचं ते पाहूया. तर फोडणीचं वरण बनवण्यासाठी साजूक तूप मी टाकलेलं आहे पातेल्यामध्ये किंवा पॅनमध्ये. आणि वरण तर आधीच झाला होता, साईडला थंड होण्यासाठी ठेवला होता मी. थोडेसे जिरे आणि हिंग टाकलेलं आहे मी तुपामध्ये. थोडासा कढीपत्ता टाकूया आणि आपण जे शिजून घेतलेली जी डाळ आहे ती टाकूया. डाळीमध्ये आपण आलं लसण मिरची टोमॅटो टाकला होता, त्यामुळे आपल्याला फोडणीमध्ये बाकी दुसऱ्या कुठल्या गोष्टी टाकायची गरज नाही. तर आता आपण जी डाळ घोटून घेतली आहे मी ती टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकूया कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकते. आता एक उकळी काढून घ्यायची आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे आपलं फोडणीचं वरण बनून पण तयार आहे. तर आता सॅलड बनवायला घेऊया. तर एका बाउलमध्ये पत्ताकोबी, गाजर आणि कांदा जो की मी उभा चिरून घेतला आहे तर तो टाकते. आता लगेच यामध्ये थोडे मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमच्यापेक्षा थोडं कमी घेतले लाल तिखट. आता ह्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकते मी अर्धा चमचा. आणि त्याचबरोबर इथे अगदी पाव टीस्पून मी चाट मसाला टाकते. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस पिळा. तर आता चवीपुरतं मीठ टाकूया आणि फक्त 2 चमचे तेल टाकायचं ह्यामध्ये. खूप मस्त हे लागतं हे सॅलड. ह्या सॅलडच्या ऐवजी तुम्ही कुठलीही कोशिंबीरसुद्धा सर्व करू शकता किंवा बुंदी रायता असेल तरीही चालेल. तोंड लावण्याची कुठलीही गोष्ट तुम्ही ह्या सॅलडच्या ऐवजी सर्व करू शकता. एकदा मिक्स करून घ्यायचे किंवा टॉस करून घेऊ शकता. खूप छान असं कुरकुरीत लागतं हे सॅलड, तुम्ही एकदा करून पहा. तर सॅलड बनवून झालंय. वडी पण स्टीम करून झालेली आहे. तर वड्या पाडून घेऊया, म्हणजे कट करून घेऊया. तर पालक वडीच्या ऐवजी तुम्ही आळू वडी बनवू शकता किंवा भजे पण बनवू शकता. तर इथे पाहू शकता मस्त अशा वाफल्या गेलेल्या आहेत ह्या वड्या. तर आता डीप फ्राय करून घेणार आहोत आपण. कढईमध्ये तेल आधीच गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये ह्या वड्या टाकूया आणि छान मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेऊया. तर आता वडी तळून झाली आहे. तर लगेच आता आपण पापडसुद्धा तळून घेऊया. मस्त कुरकुरीत होतात ह्या वड्या. तर आता इथे मी त्याच तेलामध्ये पापड तळून घेणार आहे. गॅस थोडा कमी करायचा आहे, कारण वडी तळताना तेलाचं टेम्परेचर हे खूप हाय होतं आणि जर पापड टाकले तर मग ते पटकन जळू शकतात. त्यामुळे मी इथं लो फ्लेम केलेली आहे. तर आता तळण पण झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला पोळी तयार करायची आहे गरमागरम. कणिक पण सेट झाली. असे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे पटापट पोळ्या आपल्याला लाटायला सोप्या जातात. तर आता सगळ्या पोळ्या मी तयार करून त्या भाजून घेणार आहे. तर इथे मी पोळ्या करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण शाही व्हेज थाळी फक्त 1.5 तासाच्या आत बनवलेली आहे. तुम्ही मेनू अगदी कुठलेही डिसाईड करा किंवा कुठलेही ताटामध्ये सर्व करा. त्याची जी बेसिक प्रिपरेशन असते, म्हणजे आधी तुम्ही चॉपिंग करून घ्या, कुठलाही पदार्थ असू द्या. त्याची एकदा चॉपिंग झाली की मस्त मग 1 ते 1.5 तासाच्या आत तुम्ही हा स्वयंपाक उरकू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.